सर तुम्ही मेळपाक येयल्ले? आत्ताच आम्ही डेप्युटी कलेक्टर श्री गोपाळ पार्सेकर यांना भेटलो. काश्मीर फाईल्स हा जो चित्रपट आहे गोव्यामध्ये सुद्धा आता प्रदर्शित झालेला आहे. तर हरियाणा राज्यामध्ये हा चित्रपट आहे तो टॅक्स फ्री करण्यात आलेला आहे. तर आम्ही सरांकडे एक विनंती केलेली आहे की गोवा राज्यामध्ये सुद्धा हा चित्रपट आहे तो टॅक्स फ्री करावा. कारण की आज आपण बघतो की इतक्या वर्षांमध्ये म्हणजे जवळजवळ 32 वर्ष झाली काश्मीरमध्ये जे काही सुरू होतं तर त्याविषयीची जाणीव कोणालाच नव्हती. पण या चित्रपटाच्या माध्यमातून जी जागृती झालेली आहे तर अधिकाधिक लोकांनी हा चित्रपट बघावा यासाठी आम्ही हे प्रयत्न करत आहोत. पण काश्मीरमध्ये जे घडलेलं तर त्याविषयीची जागृती आपण 2008 सालपासून करत आहोत. आपण वेगवेगळ्या ठिकाणी काश्मीरमध्ये जे काही घटना घडल्या त्याविषयीचं फॅक्ट प्रदर्शन म्हणजे फाउंडेशन अगेन्स्ट कंटिन्युइंग टेररिझम ह्या संस्थेने जे प्रदर्शन तयार केलेलं होतं तर ते आपण गोव्याभरामध्ये सुद्धा लावलेलं आणि जवळजवळ 1 लाखाहून अधिक लोकांपर्यंत ही जागृतीही झालेली आहे. फ्रान्सियो गोती जे फ्रेंच पत्रकार होते तर त्यांनी जेव्हा काश्मीरमध्ये भेट दिली तर काश्मीरमध्ये 90 सालामध्ये ज्या काही घटना घडल्या त्या विषयाचे त्यांनी फोटोग्राफ्स काढले आणि वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी हे प्रदर्शन लावलं. त्यांना असं वाटलं होतं की या प्रदर्शनाच्या माध्यमातून लोकांना कळेल की काश्मीरमध्ये लोक काय नेमकं भोगत आहेत. तर ती जागृती करण्यासाठी समितीने सुद्धा हातभार लावलेला. तसंच आपण चलो काश्मीर म्हणून एक अभियान पण राबवलेलं. तर या अभियानाअंतर्गत काश्मीरमधले जे लोक आहेत की ज्यांनी प्रत्यक्ष हे सगळं अनुभवलेलं आहे तर ते सुद्धा गोव्यामध्ये आले होते आणि म्हापसा येथे आपण एक सभा पण घेतली होती. या सभेच्या माध्यमातून सुद्धा आपण जागृती केली होती. आज जी सत्यस्थिती लोकांसमोर आल्याकारणाने संपूर्ण भारतामध्ये एक वेगळ्या प्रकारची लाट हे झालेली आहे आणि या लाटेमध्ये लोकांना काय वाटतं की काश्मीरमध्ये जे काही घडलं ते इतकी वर्ष आमच्यापासून का लपवण्यात आलं, हे लपवण्यामागे काय षडयंत्र होतं आणि इतक्या भयंकर यातना यांनी भोगलेल्या आहेत. म्हणजे खरे टॉलरंट कोण आहेत ह्या बाबतीमध्ये एक विचार प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि लोकांच्या मनामध्ये प्रचंड चीड निर्माण झालेली आहे की हे सगळं कुठेतरी दाबण्यात आलं होतं. तर हे षडयंत्र उजागर व्हावं, या षडयंत्रावरती मात करण्यासाठी लोकांनी जास्तीत जास्त हा चित्रपट बघावा असं आम्ही सुद्धा समितीतर्फे सर्वांना आवाहन करतो. मुद्दी सांगला मागीर तुम्ही डिमांड केली. आम्ही वेगवेगळ्या संघटनांतर्फे हिंदू जनजागृती समिती आणि अन्य संघटना हे सगळे एकत्रित येऊन ही मागणी आम्ही हांगासर दवरल्या. पहिली मागणी आसली की काश्मीर फायल्स हो जो चित्रपट आसा हो टॅक्स फ्री करचो. कारण हो चित्रपट मुवी अशें न्ही तर ही सत्य घटना आसा ज्यो घडलेल्यो आसा आणि ते आयज 30-32 वर्सां नंतर आमच्या समोर येता. ते पळयल्या नंतर प्रत्येकाच्या दोळ्यांत दुखां येतली. जे जे घडलां ते सत्य हांगा मांडलेलें आसा. जे अत्याचार जाले काश्मीरात आणि थंयच्यान जवळ जवळ 4 ते 5 लाख काश्मीरातल्या पंडितांक जे कितें अत्याचार हिंदूंक थंय धांवडून घातले त्या संदर्भातले सत्य परिस्थिती जर पळोवपाची आसली जाल्यार आमी त्या विशयी जनतेकूय आव्हान केल्लें आणि सरकाराकूय आव्हान केलां की हो चित्रपट टॅक्स फ्री करचो. ह्या विशयी हांगासर जे आमचे एडिशनल कलेक्टर आसात पार्सेकर सर ताणें सांगलां की हो आमी अपील फुडें धाडटले. पण हाचो प्रत्येकान आपलो दबाव दवरचो. आपल्या भुरग्या बाळां सयत हे चित्रपट पळोवंक वचचे. खास करून स्टुडंट्स आसा जे युवक आसा तांकां आमी विनंती करता की तुमचें भविश्य जर तुमकां ह्या विशयी पळोवपाक जाय जाल्यार खंयच्या ज्योतिशा कडेन वचपाची गरज ना. हो द काश्मीर फायल्स पिक्चर पळया म्हणजे आपल्या भविश्या विशयी तुमकां ह्या चित्रपटांतल्यान जागृती जातली. आमी हे कित्याक म्हणूंक सोदता कारण 32 वर्सां जर हे सत्य झपटलें वता तातूंत एक शब्द वापरला द जिनोसायड आणि हे जिनोसायड थंय जाल्या काश्मीरान आणि हे जाल्या नंतर सुद्दां एंड द वर्ल्ड रिमेन सायलंट इतले घडत आसतना तथाकथीत जे कोण सेक्युलर आसा लिबरल आसा हे सगळे उगी रावले. ह्या विशयी सत्य जाणून घेवपा खातीर आमी ह्या माध्यमांतल्यान विनंती करता जनतेची की तुमी ह्या चित्रपट गृहान वचून हो चित्रपट पळोवचो आणि शासना कडेन मागणी करता की हो चित्रपट बेगींतल्या बेगीन टॅक्स फ्री करचो. तशेंच मडगांव सारके जे प्रकार जाले थंय चित्रपट गृहान थंय फूल काही पिक्चराक लोक ये नासतनाच पयलींच फूल हावसफूल म्हणून दाखयताले. अशा तरेन लोकांक फूल करपाची जी परिस्थिती चल्ल्या ती अत्यंत चुकीची आसा आणि हे आतां उघड जावपाक लागला. अशें खोटे नाटे खंयच चलचें ना.
जे सत्य आसलें ते भायर सरतले. तुमी गोम्याक कितलोय धापून दवरलो तरी सूर्य उगवतलोच. इतलेंच आमी ह्या माध्यमांतल्यान सांगूं इच्छिता.